श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा. आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी. ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया. स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना, आणि योगिया मुनिजना. सकळ श्रोतया साधुजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषासी दाहक. तो शुनिया वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा. परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परी त्वा पाळिले, पितया परी त्वा सांभाळिले. सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेम सुख. हे अलोलिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघवे. जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी. प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा. मज घालोनी गर्भाधाना, अलोलिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे. माझी या अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी. दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानितयांचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मज लागी. उडदा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षाची फळे, मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता. पाषाणासी गुलमलता, कैशिया परी फुटतील. अपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडिलो पाही. आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थाचे घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायातळी, आम्ही भिक्षेसी घालो निझोळी. येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यरात्री. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदिशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैशी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केलिया झणी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवा नळ, तेने अंतरी होतसे विभळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळा, तेने नीळवर्ण झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिणली वैखरी. दुष्टपतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळसी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांशी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनांसी निष्ठुर. सकळ पामराम माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर,
हे शरीर त्यांचे बिढार, कामकल्पनेसी थार, दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुनी, माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंग धरा, तुवा अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष गुण गणिल. नीचरतली रायासी, तिसी कोण म्हणेल दासी, लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंडवोहळ, गंगेसी मिळता गंगाजळ, कागविष्टेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ, कन्या देऊनी आकुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार, अंगीकारावरी अव्हेर, समर्थेन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा, करी माझ्या कर्मांचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझिया नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती, कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐक कमळापती, तुझे नामी राहो माझी मती, हेची मागतो पुढत पुढती, परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अतिसुगमे, ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ती. पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा. कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा, नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्धकलंकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती. गुणातीता गुणज्ञा, निजबोधरूपा निमग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सलांचनधरा, भयत्कृद्भयनाशना गिरिधरा, दुष्ट दैत्य संहार करा, वीरा सुख करा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खाणी वैरागरा, मधुमुर दैत्य संहार करा, असुरमर्दना उग्रमूर्ती. शंख चक्र गदाधरा, गरुड वाहना भक्त प्रिय करा, गोपी मनरंजना सुख करा, अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्वर्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजनधेया मूळमूर्ती. शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवारिया गुणधामा, पावा आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देविदास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश, स्मरता हृदयी प्रकटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची अलौलिक स्थिती, आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण की जे सादर, सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्मे, सुरेख सरळ अंगोळिका, नखे जैसी चंद्ररेखा, घोटी वसुनीळ अपूर्व देखा, इंद्रनिळाची परी. चरणी वाळे घागरिया, वाकी वरत्या गुजरिया, सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाची परी. गुडघे मांडिया जानुस्थळ, कटी तटी किंकिणी विशाळ, खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी झळाळे सोनसळा. कटिवरते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न, उदरी त्रिबळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी.
वक्षस्थळी शोभे पदक पाहुनी चंद्रमा अधोमुख वैजंती करी लखलख विद्युल्लतेची ये परी हृदयी श्रीवत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावरते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती उभय बाहु दंड सरळ नखे चंद्रा परिसते जाळ शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलाची ये परी मनगटी विराजते कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठी लेईली आभरणे सूर्यकिरणे उगवली कंठावरुते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुखचंद्रमा अतिनिर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा दोन्ही अधरां माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखीत दोही भागी त्रिभुवनीचे तेज एकवटले बरवे पण सिगेसी आले दोही पातयानी धरिले तेच नेत्र श्रीहरीचे व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा कर्णद्वयाची अभिनव लीळा कुंडलांच्या फाकती कळा तो सुख सोळा लोलिक भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलोलिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळ्यांची दाटी त्यावरी मयूर पिछांची वेटी ऐसा जग जेठी देखिला ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव माझी या भक्तिस्तव सगुण रूप झालासी आता करू तुझी पूजा जगज्जीवना अधोक्षजा आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे करुणी पंचामृत स्नान शुद्धामृतवरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुनिया वस्त्रे आणि यज्ञोपवित तुझ लागी करू प्रीत्यर्थ गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू धूपदीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादि करुणी भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा नमस्कारोनी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली ऐसा षोडपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया जय जय आजी श्रुतिशास्त्र आगम जय जय आजी गुणातीत परब्रह्मा जय जय आदि हृदयवासिया रामा जगदुद्धारा जगद्गुरु जय जय आजी पंकजाक्षा जय जय आजी कमळाधीशा जय जय आजी पूर्ण परेशा अव्यक्त वक्ता सुखमूर्ती जय जय आजी भक्तरक्षका जय जय आजी वैकुंठ नायका जय जय आजी जगत्पालका भक्तांसी सखा तू एक जय जय आजी निरंजना जय जय आजी परात्पर गहना जय जय आजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापना एक माझी मज लागी देई ऐसावर जेणे घडेल परोपकार हेची मागणे साचार वारंवार प्रार्थितसे हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते लग्नार्थियाचे भावे लग्न धनार्थियासी भावे धन पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण पुत्र देऊनी करावे पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत पुत्र सेवेसी अत्यंत रत जयाचे चित्त सर्व काळ उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून व्याधिष्टांची पीडाहरण तत्काळ की जे गोविंदा क्षय अपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथ पठने सरावा भोग योग्याभ्यासी यासी योग पठन मात्रे साधावा दरिद्री भावा भाग्यवंत शत्रूचा भावा निपात सभाभावी वश समस्त ग्रंथ पठने करुनिया विद्यार्थी यासी विद्या भावी
युद्धी शस्त्रे न लागावी, पठणे जगात कीर्ती व्हावी. साधू साधू म्हणोनिया, अंती व्हावे मोक्ष साधन. ऐसे प्रार्थनेसी दीजे मन, एवढे मागतो वरदान. कृपानिधे गोविंदा, प्रसन्न झाला व्यंकटरमण. देवीदासासी दिधले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयेसी. ग्रंथी धरोनी विश्वास, पठण करील रात्रंदिवस. त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंभे. इच्छा धरुनी करील पठण, त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन, पठण एक मंडळ. पुत्रार्थियाने 3 मास, धनार्थियाने 21 दिवस. कन्यार्थियाने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, इत्यादी साधने प्रयोग. त्यासी एक मंडळ सांग, पठणे करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत. साचन मान जयाचे चित्त, त्यासी अधपात्य सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठणी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वरदिधला कृपा करुणी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राची या आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाची या भावार्थासी, स्तंभातुनी प्रगटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा. उचलोनिया स्वानंद कंदा, सुखी केले तये वेळी. वत्साचे परिभक्तासी, मोहे पान्हा विधेनु जैसी. मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालिसी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौलिक, संतोषोनी वैकुंठ नायक. वरदिधला अलौलिक, जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनीन धरावा भेद. हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास, पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेम सुख. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक, मुनिसुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमौळी, शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा, प्रार्थना शतक पठण करा. जावया मोक्षाची या मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती, अनुष्ठान कीजे मध्यरात्री. वैसोनिया स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल. तेथे देह भावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवोनी भाव, वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रं संपूर्णं. श्रीकृष्णार्पणमस्तु.